एज्युकेशन सोसायटीचे केया बंठिया माध्यमिक विद्यालय व एन एन पालीवाला ज्युनियर कॉलेज नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ। खाली चला सौ आशा पाटिल मैडम, यानंतर सौ मनीषा फुटे मैडम, श्रीमती शहा मैडम, पाटील हात खाली झाला, सई पाटील मॅडम, आपले विद्यार्थी आहेत सई पाटील मॅडम, यानंतर जे सन्मान मिळणार आहे ते ऐश्वर्या मॅडम यांच्या शुभ हस्ते देखील मिळणार आहे। त्यानंतर श्री अमर पाटील सर, श्री म्हात्रे सर, कोमल मॅडम यांनी आहे, कोमल मॅडमचा हस्ते सन्मान होणार आहे। म्हात्रे बंधू नरेश म्हात्रे सर, उत्कृष्ट तबला वादक चव्हाणचा आमच्या शाळेचे आहे म्हात्रे सर, मनीष म्हात्रे सर, आणि आपण हार्मोनियमवर जायचो। प्राजक्ता मॅडम यांनी पूर्वी पारितोषिक सन्मान द्यायचे आहे। खाली हात धरा, हात खाली। त्यानंतर वैभव म्हात्रे सर, ओके, श्री जान्हवी मॅडम यांच्या हस्ते श्री आपरे सर यांनाही सन्मानित करते आहे। त्यानंतर सौ माळी मॅडम, मी चव्हाण सरांना विनंती करतो की यांनी त्यांनी आपल्या शुभ हस्ते आपल्या गुरुजनांना सन्मानित करायचं आहे। सौ माळी मॅडम, चव्हाण सरांना विनंती करतो। सौ जोशी मॅडम, आणि त्यानंतर सौ साठी चव्हाण सरांनी सचिन करायचा आहे।
अपने साथ दिनाला दर्शो भाई ने असिस्ट अच्छा या कार्यक्रम शब्द है मध्य प्रकार नवे
तर आपण त्यांची आपल्या त्या पाल्यांची सारखी आपण काळजी घेत असतो, त्यांना समजावून सांगतो, अडचणी समजावून घेत असतो. दूध हेच पुन्हा घडणार नाही आणि माझ्या हातून चांगला आदर्श असा शिष्य विद्यार्थी घडेल. आपल्याकडे असलेलं त्या विषयाचं ज्ञान आपण सर्वांनी दिलेलं आहे, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नव्हे जसं कुंभार सर म्हणाले की 5% विद्यार्थी हे थोडस आपल्याकडे वेगळ्या नजरेने बघतात, याच अशा शिष्यांना आपल्याला मार्गदर्शन करून समजून घालून प्रसंगी त्यांना शिक्षा देऊन या शैक्षणिक प्रवाहामध्ये कसं आणता येईल ही कसोटी आपल्या सर्वांच्या समोर असते. आणि निश्चितपणे वेगवेगळ्या गोष्ट्या युक्त्या सभाच्या यांचा उपयोग करून आपण त्याच्यावरती मात करत असतो. आणि जो एका विशिष्ट वाया जाणार आहे त्याला आपण प्रवाहामध्ये आणतो, हेच खरं आपलं गुरुदान. विद्यार्थी बाकी भरायच्या बाकी होत्या त्यावेळेस ते साहेब म्हणाले की हे बघू ना, आणि आम्हाला अर्धा तास वेळ लागला. दुसरं कार्यालय सुरू होणार होतं, परंतु त्या कार्यालयामध्ये जसे सभापती आपल्याबरोबर गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने विस्तृत करतात यावर आपल्याला गुरु पौर्णिमेचं महत्व सांगता यावं म्हणून, परंतु काही कार्यालयीन कामामुळे त्यांना हजर राहता आलं नाही. आपण या आजच्या गुरु पौर्णिमेच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून हजर राहिला आणि सभांत यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं. चव्हाणसर हे 10-12-15 वर्षापासून आपल्या विद्यालयात येतात, मार्गदर्शन करतात. नव्हे तर गोरगरीब विद्यार्थ्यांना आपण जर सांगितलं सर या विद्यार्थ्याला MS च्या प्रवेश द्या, थोडेसे कन्सेशन द्या, आणि कन्सेशन देऊन काही गरीब विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात, नव्हे तर त्यांचा कोर्स पूर्ण करून देतात. त्यांनी जे काही आर्थिक दुर्बल घटक मधले जे विद्यार्थी असतील त्यांना विनामूल्य सुद्धा शिक्षणाची सोय त्यांच्या प्रगती कॉम्प्युटर्समध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. श्रोतांनी उचलला सणाचा भार तेव्हा मागेच पाहिजे त्यांचे आभार. मी आभार मानण्यासाठी माननीय अमृत सरांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करायला. मंजू शेटके मॅडम, त्याचप्रमाणे कथक मॅडम, आणि आजच्या संपूर्ण कार्यक्रमाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. आजच्या कोठीकर मॅडम या सर्वच त्या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला, आपण सर्वांचे आभार. आणि सर्वात महत्वाची गोष्ट हा सर्व कार्यक्रम करून आणण्यामध्ये ज्यांचा लाख मोलाचा हातभार होता असे विकास चव्हाण सर, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे आभार. आपल्या कर्मचाऱ्याचे शिक्षकेतर कर्मचारी, त्यांचे आभार. आणि पुन्हा कुणाचं नाव घ्यायचं पाहिजे सर, सर्वांचं पुन्हा एकदा मी आजच्या गुरु पौर्णिमेचा आभार मानतो. आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. आपले हक्काचे मराठी चॅनल रायगड ओवी न्यूज चॅनल सदैव आपल्यासोबत. रायगड ओवी न्यूज चॅनल नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.